एक नंबर मस्त मजा आली, चांगला वाटला. संभाजी महाराजांचं जे कॅरेक्टर होतं ते आवडला भरपूर. बाकी सगळ्यांची कामगिरी कशी, लेखन वगैरे कसं? मस्त, एकदम खूप छान पाहायला आवडला. हो हो हो, सर्वांना नक्की येऊन एकदा पहा असं वाटते. आम्ही पूर्ण फॅमिली सगळं सोबत आलेलो. थँक्यू. सुंदर आहे पिक्चर एकदम. आणि जी संभाजी महाराजांची भूमिका केली आहे भूषण पाटील, अतिशय सुंदर काम केलं. मस्त, बरं, मजा आली. लेखन वगैरे चित्रपटाचं कसं आहे? छान आहे, दिग्दर्शन पण छान आहे त्यांचे. आतापर्यंत चार चित्रपट तर हे सहावा आहे. हा, अतिशय सगळे चांगले पिक्चर बघितलेत आम्ही. चित्र प्रेक्षकांना पाहायला आवडेल. हो हो, लेखन वगैरे कसं वाटलं? खूप छान, सुंदर आहे. खूप छान आहे, लेखन पण छान आहे, दिग्दर्शन छान आहे, मूवी पण खूप छान आहे. प्रेक्षकांसाठी आताच्या नवीन पिढीसाठी आता हळूहळू इतिहास नवीन पिढीला माहीत होण्यासाठी खूप छान टर्म आहे. भूषण पाटील यांनी संभाजी महाराजांची भूमिका केली, अप्रतिम काम केलंय, सुंदर. तेच मी एकच सांगेन की युथनी हा पिक्चर बघावा, कारण हिस्ट्री खूप जाणणं महत्त्वाचं आहे. कारण आताच्या शिक्षणात मोस्टली नसतात ह्या ह्यांच्या हिस्ट्री. असे मुव्हीजला सपोर्ट करा, कारण खूप कमी भेटतो सपोर्टचा. बस एवढंच बोलायचं. थँक्यू. बाकी सगळ्यांची कामगिरी तुझ्या अनुमान? बस, कारण सगळ्यांचे कॅरेक्टर्स एकदम परफेक्ट होते. भले तो हंबीर मामाचा असू दे कॅरेक्टर, किंवा मग बहिरजी नाईक, किंवा कोण, खूप सगळ्यांनी परफेक्ट कॅरेक्टर होता आणि चांगलं काम केलं. काय पाच पैकी जर सिनेमाच्या दृष्टिकोनाने बघितलं तर पाच पैकी काय म्हणणार? मी तर 5/5 देईन, मस्त होता मूवी. सिनेमा अगदी छान होता आणि प्रत्येक अभिनेताने चांगलं काम केलेलं आहे. आणि प्रत्येक तरुणाने हा सिनेमा बघितला पाहिजे. ह्याचं कारण असं, संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूर लुटलं ही गोष्टच फार कमी लोकांना माहिती आहे. आणि ते कसं लुटलं, त्याची पद्धत काय होती, सुरतेजकडे आम्ही कूच करतोय अशी हूल देऊन बुऱ्हाणपूर लुटलं, ते कशा रीतीने लुटलं, हे आपल्या तरुण पिढीला कळलं पाहिजे. आणि ऐतिहासिकदृष्ट्या हा सिनेमा खूप महत्त्वाचा आहे, पाहायलाच पाहिजे. मी सगळ्यांना रेकमेंड करेन पाहण्यासाठी. सगळ्यांची कामगिरी कशी झाली? कामगिरी अतिशय उत्तम आहे. आणि संभाजी महाराजांची भूमिका ज्या भूषण पाटीलने साकारली आहे, तर त्याने इतकं छान काम केलं आहे की आपल्याला साक्षात वाटतं की संभाजी महाराज आपल्या पुढे आलेले आहे. चिन्मय मांडलेकरांनी शिवाजी महाराजांची भूमिका एक बेंचमार्क मध्ये सेट करून ठेवली, काय वाटतं भूषण पाटीलचे काय चान्सेस आहेत संभाजी महाराजांची भूमिका सेट करण्यामध्ये? एकदम चांगलेली आहे. आणि चिन्मय मांडलेकरांची जी भूमिका आहे वयस्कर शिवाजी महाराज आपल्याला त्याच्यामध्ये दिसायला मिळतात, ती अतिशय उत्तम आहे. त्यांना ते प्रत्येका काळानुरूप त्यांनी म्हणजे तरुणपणातला शिवाजी महाराजांची भूमिका साकारलेली आहे. पावनखिंडीत शिवाजी महाराजांची भूमिका आहे, सुभेदारमध्ये आहे, आणि आताशी थोडी वयस्कर शिवाजी महाराज त्याच्यात आपल्याला दिसतात. प्रत्येक भूमिका अतिशय उत्तम आहे आणि काही शंका नाही त्याच्यात. ऐतिहासिकरित्या तर याशिवाय याच्यामध्ये साहित्यिकरित्या किती चांगल्या गोष्टींचा वापर केला आहे? साहित्यिक गोष्टीचा आपण विचार केला तर याच्यामध्ये कवी कलशांना प्रामुख्याने दाखवलं गेलं आहे. बुऱ्हाणपूरमध्ये त्यांना शस्त्र वापरताना अगदी चांगल्या रीतीने दाखवलं आहे. याच्यावरनं लोकांना कळेल की शास्त्र अभ्यासणारा माणूस शस्त्र देखील उत्तम रीतीने चालवू शकतो. त्याच्यामुळे हे अगदी चांगलं झालेलं आहे. बाकी जनतेसाठी काय आव्हान असेल? जनतेसाठी मी आव्हान एवढंच करीन की कुठलाही ऐतिहासिक सिनेमा मिस करू नका आणि त्याला तुम्ही अशा रीतीने पहा की त्याच्यातून तुम्ही काय पॉझिटिव्ह आत्मसात करू शकाल. धन्यवाद. थँक्यू. आवडला का? आवडला. लढाई वगैरे आवडली? ऍक्शन वगैरे आवडलं तुला? शंभू महाराज कसे वाटले? आवडले.